नमस्कार मैत्रिणींनो, गृहिणी स्पेशल सर्व काही या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं आय बटनवरती क्लिक करा आणि नोटिफिकेशन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. तर आज मी तुम्हाला 34 छातीची 5 इंचाच्या बाहीचं कटिंग आहे ते इथे करून दाखवणार आहे. तर मला एका ताईची कमेंट आलेली होती आणि त्यांनी बाहीची मापे पाठवली आहेत, इथे बघू शकता. छाती आहे 34 इंच, बाही उंची आहे 5 इंच, दंड घेर आहे 5.5 इंच आणि मुंडा राऊंड येत आहे 7.5 इंच. तर मुंडा राऊंड कसा मोजायचा मी आता तुम्हाला याच्यावरती तयार ब्लाउज वरून इथे दाखवते. तर त्यांच्या कमेंटनुसार मी तुम्हाला इथे 34 छातीच्या बाहीचं कटिंग आहे ते 34 छातीच्या मापाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं ते इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर कोणत्या बाहीचं किंवा ब्लाऊजचं कटिंग हवं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला, मी त्याच्यानुसार तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे मी 34 छातीचा ब्लाऊज घेतलेला आहे, बघू शकता. आणि त्याचा मुंडा राऊंड कसा मोजायचा मी ते तुम्हाला दाखवते. तर बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे माझी, नक्की ट्राय करा. तर इथून तिरकस मुंडा मोजला तर इथे बघू शकता थोडस या पद्धतीने तिरक खेचायचं आहे आणि जिथे शिलाई आपली संपलेली आहे इथे कोपऱ्यामध्ये तिथे आपल्याला टेप या पद्धतीने तिरका मोजून घ्यायचा आहे. तर 7.5 इंच येत आहे बघू शकता. तर या पद्धतीने तिरका इथे पॉइंट आहे तो मोजलेला आहे, मुंड्याचा राऊंड आहे तो मोजला तर 7.5 इंच आलेला आहे 34 इंचाच्या मापाच्या ब्लाऊजचा. तर या ब्लाऊज वरून मी आता तुम्हाला बाहीचं कटिंग कसं करायचं ते दाखवते. तर बाही उंची आपली आहे बघू शकता इथे 34 छातीचा मापाचा हा ब्लाऊज आहे. तर बाही उंची आहे त्या ताईंनी सांगितलेली होती की 5 इंच बाहीची उंची आहे आणि दंडघेर 5.5 इंच आहे आणि मुंडा राऊंड 7.5 इंच आहे. तर त्याच्यावरून आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते, अगदी सोपी पद्धत आहे. तर स्किप करू नका व्हिडिओ, शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझी बाहीची कटिंग करायची अगदी सोपी पद्धत आहे. तर बाही कटिंग करण्यासाठी आपण कोणत्याही ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आहे तो या पद्धतीने घेतो आणि त्याचा मुंडा आहे तो तिरका मोजून घेत असतो. तर भरपूर व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती टाकलेले आहेत स्पेशल बाही कटिंगचे, ते पाहिले नसतील तर तुम्ही नक्की बघा. तर इथे मी कटोरी ब्लाऊज हा कट केलेला होता 34 छातीचा, तर त्याचा मुंडा आहे तो आपण या पद्धतीने तिरकस मोजला तर इथे येत आहे बघू शकता 8.5 इंच. तर इथे इथे बघू शकता 8.5 इंच परफेक्ट येत आहे. तर याच्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचा आहे आणि जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी 1.5 इंच प्लस करायचं आहे. तर 1 इंच पकडून आपली 9.5 इंचावरती घडी आहे ती येणार आहे बघू शकता. 8.5 इंच आलेला आहे तिरक मोजून, तर 1 इंच प्लस केलं तर 9.5 इंच आपली इथे घडी येणार आहे बाहीची. तर बाहीची घडी काढायची ही अगदी सोपी पद्धत आहे माझी, नक्की या पद्धतीने बाही ट्राय करा. तर या मापावरून आता मी तुम्हाला बाहीचं अगदी सोप्या पद्धतीने कटिंग दाखवते अगदी 5 मिनिटात. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे या पद्धतीने मी कपडा घेतलेला आहे बघू शकता डबल फोल्ड मध्ये. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची मापे घेताना अस्तरची बाही असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचं आहे आणि बिना अस्तरची असेल तर 1.5 इंच प्लस करायचं आहे इथे खालच्या साईडला. तर अगोदर मी तुम्हाला बाहीची मापे कशी घ्यायची ते इथे दाखवते. तर सर्वात अगोदर आपण बाहीची पूर्ण उंची आहे ती टाकून घेऊया. तर पूर्ण उंची आहे 5 इंच, तर त्याच्यात आपण 1.5 इंच प्लस केलं वरती तर 1/2 इंच आपल्या शिलाईमध्ये जातं आणि 1/2 इंच अस्तर दुमडण्यासाठी जातं. तर टोटल आपली उंची होत आहे ते 1.5 इंच. तर त्याच्यावरती एक मार्किंग करून घेऊया आपण 1.5 इंचावरती आणि या साईडला पण 1.5 इंचावरतीच मी मार्किंग करून घेते आणि याचा बॉक्स आहे तो आखून घेऊया आपण. तर या पद्धतीने मी याचा बॉक्स आहे तो आखून घेतला. आता कॅप हाईट किती घ्यायची 5 इंचाच्या बाहीसाठी जर ते तुम्हाला समजत नसेल तर या पद्धतीने तिरकस टेप पकडायचा आहे आणि जिथे आपली 10 इंच येत आहे म्हणजे 9.5 इंच आपण घडी घेतलेली आहे आणि त्याच्यात 1/2 इंच आपलं एक्स्ट्रा आलं पाहिजे म्हणजे 10 इंच इथे जेवढं येत आहे तिथपर्यंत आपण बघायचं. 9.5 इंच आपली घडी घेतलेली होती तर 1/2 इंच प्लस केलं तर आलं 10 इंच. म्हणजे असा तिरका टेप ठेवून बघितलं तर आपली कॅप हाईट इथे आपल्याला ऑटोमॅटिक भेटून जाईल. तर इथे 1.5 इंचावरती मी कॅप हाईट इथे ऑटोमॅटिक आलेली आहे बघू शकता. या पद्धतीने कॅप हाईटचं मार्किंग आहे ते केलेलं आहे आणि इथून कोपऱ्यातून आता आपल्याला तिरकी रेषा आहे ते अगोदर आखून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आता आपण तिरकी रेषा आहे ते आखून घेऊया. तुम्ही भरपूर बाही कटिंगचे व्हिडिओ पाहिले असतील पण तुमची बाही कटिंग केल्यानंतर कमी पडत असेल तर नक्की या पद्धतीने ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे माझी. तर आता इथून काय करायचं आहे आपल्याला, इथून तिरकस वरती 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तर या पद्धतीने 1.5 इंचावरती मी एक मार्किंग केलं आणि याच्या खाली आता 1/2 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आपल्याला.
तर इथून 5 इंचावरती मार्किंग केलं आणि या रेषेचा सिंपल आपल्याला मध्य करायचा आहे। तर इथे 10 चा मध्य येतो 5 इंचावरती। या पद्धतीने तिरकस मध्य केला आणि या पॉइंट पासून आपल्याला 1/2 इंच खाली आणि 1/2 इंच वरती इथे एक मार्किंग करायचं आहे, जेणेकरून या दोन्हीतलं अंतर आहे ते 1/2 इंच आलं पाहिजे। तर इथे परफेक्ट 1/2 इंच अंतर येत आहे, बघू शकता याच्यामधलं। तर या पद्धतीने मी मार्किंग आहे ते करून घेतलं आणि इथे आता आपल्याला बाहीचा आकार देण्यासाठी 1 ते 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे। तर मी ते 1.5 इंचावरती मार्किंग करून घेते। तर आता बाहीचा आकार कसा देत आहे इथे व्यवस्थित बघा। तर हा 1/2 इंचाचा जे मार्किंग केलेला आहे ते आणि इथलं जे 1/2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे ते जोडत आपण आणि इथे खाली 1/2 इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे तिथून सिंपल आपल्याला या पद्धतीने खाली व्यवस्थित असा आकार आहे तो पाठीमागच्या मुंड्याचा देऊन घ्यायचा आहे। तर इथे मी आकार आहे तो देऊन घेतला। तर इथे व्यवस्थित आकार आहे ते मी तुम्हाला डार्क करून दाखवते। तर सिंपल आपल्याला बाहीचं कटिंग आहे ते खूप सोपी पद्धत आहे। या पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याचा आकार दिला आणि आता ह्या 1.5 इंचाच्या पॉइंट पासून हा 1.5 इंचाचा पॉइंट, हा 1/2 इंचाचा पॉइंट आणि हा 1/2 इंचाचा पॉइंट जॉईंट करत आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो द्यायचा आहे। बघू शकता मी कशा पद्धतीने देत आहे। तर या पद्धतीने मुंडाचा आकार पण तुम्हाला व्यवस्थित देता आला पाहिजे, जेणेकरून बाहीचं कटिंग आहे ते आपले एकदम परफेक्ट येईल। तर या पद्धतीने बाहीचा शेप आहे तो मी देऊन घेतलेला आहे, बघू शकता। तर इथे दंडघेरा आहे 5.5 इंच। तर 5.5 इंच या पद्धतीने एक मार्किंग करायचं 5.5 इंचावरती आणि पुढे 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता या पद्धतीने, किंवा इथून तिरकस जरी तुम्ही 1 इंच सोडलं तरी हे चालू शकतं। आणि या पद्धतीने फिटिंगची रेषा आहे ते आपण आखून घेऊया। इथे फिटिंगची रेषा आहे ते आखून घेतली तर अगदी झटपट आपली इथे 5 इंचाची बाही आहे, मी तुम्हाला अस्तरची कटिंग करून दाखवलेली आहे। तर नक्की या पद्धतीने ट्राय करा, व्हिडिओ छोटासा आहे पण तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे आणि एकदम परफेक्ट बाही आपली येते। तर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा। तर आता हे आपण मार्किंग ऑलमोस्ट झालेलं आहे आपलं, तर हे कटिंग करून घ्यायचं आहे। तर दोन्ही कापड पकडून आपल्याला अगोदर कटिंग करायचं आहे। एक्स्ट्राचा जे कपडा होता तो मी कट केला आणि हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे तो आता आपण कट करून घेऊया। दोन्ही कापड पकडून मी पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करून घेते। तर या पद्धतीने मी पाठीमागचा मुंडा आहे तो कट केला आणि आता बाही सरळ करायची आहे आणि नंतर मग आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे। तर या पद्धतीने आपल्याला आकार आहे तो आला पाहिजे, बघू शकता फिश कटचा आकार आलेला आहे। आपली बाहीचं कटिंग आहे ते इथे झालेलं आहे, बघू शकता। तर इथे पाठीमागचा मुंडा आहे तो मी तुम्हाला व्यवस्थित या पद्धतीने डार्क करून दाखवते। तर या पद्धतीने आपलं बाहीचं कटिंग आहे ते परफेक्ट झालेलं आहे। 5 इंचाच्या बाहीचं कटिंग आहे ते मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे। तर नक्की या पद्धतीने बाहीचं कटिंग करून पहा। तर या पद्धतीने आपलं 5 इंचाच्या बाहीचं कटिंग आहे ते परफेक्ट झालेलं आहे। तर तुम्हाला अजून कोणत्या ब्लाउजचं कटिंग हवं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा। मी सर्वांच्या कमेंट वाचत असते आणि जसा मला वेळ मिळेल तसं त्यांच्या कमेंटवरती मी नक्की व्हिडिओ बनवत असते। तर तुम्हाला अजून कोणत्या ब्लाउजचं वगैरे कटिंग हवं असेल किंवा बाहीचं कटिंग हवं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तर या पद्धतीने आपली 34 साईजचं बाहीचं 5 इंचाच्या बाहीचं कटिंग आहे ते मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे करून दाखवलेलं आहे। ही बाही आता आपली परफेक्ट आहे की नाही ही कशी चेक करायची तर मी ते तुम्हाला दाखवते। तर या पद्धतीने 1/2 इंचावरती आपल्याला बाही आहे तिथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे। इथे फ्रंट पार्टवरची जिथे आपण शोल्डर जोडतो तिथे आपल्या तिथे जात असतं आणि हा पुढचा भाग आहे तो मी घेतलेला आहे बाहीचा आणि इथे मध्यातून आपल्याला बाही आहे ती जोडत यायची आहे। आपली बाही कट केल्यानंतर परफेक्ट बसेल की नाही हे चेक करायचं आहे अगोदर। तर इथे मी तुम्हाला व्यवस्थित बाही आहे ती इथे चेक करून दाखवते आपली बाही परफेक्ट येत आहे की नाही। तर अगदी हलक्या हाताने मी तुम्हाला इथे व्यवस्थित दाखवलेलं आहे। तर बघू शकता एकदम परफेक्ट आपली बाही इथे बसत आहे। तर इथे 5 इंचाची बाही आहे मी 34 साईजची एकदम परफेक्ट कटिंग करून दाखवलेली आहे आणि तुम्हाला चेक पण करून दाखवलेली आहे आपली बाही एकदम परफेक्ट बसणार आहे ब्लाउजला। तर या पद्धतीने बाही नक्की ट्राय करा। तर आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, कारण असेच डेली व्हिडिओ मी तुमच्या कमेंटनुसार तुमच्याशी शेअर करत असते। चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये। व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।